सायरम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायरम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 93-25-42-32 आणि 77-09-80-59-05. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने, तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल. राऊरी येथील आडाव नामक वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या दुहेरी खून खटल्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे न्यायालयात हजर झाले, तर माफीचा साक्षीदार झालेल्या आरोपीला इतर आरोपीपासून वेगळं करण्यात आलंय. राऊरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे 25 जानेवारी 2024 रोजी अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याच दिवशी रात्री तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमधील विहिरीमध्ये आढाव दाम्पत्याचे मृतदेह मिळून आले होते. या घटनेमधील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे तसेच बबन सुनील मोरे या 5 आरोपींना पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन गजाआड केलं, तर मयत ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या बहिणीच्या फिर्यादीवरनं राऊरी पोलीस ठाण्यामध्ये खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. सदर खून खटला 6 मे 2024 रोजी अहमदनगर येथील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस के यार्लगड्डा यांच्यासमोर सुरू झाला. 20 जुलै रोजी ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्यामध्ये सरकारच्या वतीनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर झाले. त्यावेळी आरोपी हर्षल दत्तात्रय ढोकणे हा माफीचा साक्षीदार झाला, तर आरोपी शुभम संदीप महाडिक यानं देखील माफीचा साक्षीदार होण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला. 12 जुलै रोजी आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, बबन सुनील मोरे या 4 आरोपींची न्यायालयाच्या आदेशानं नाशिक येथील सेंट्रल जेलमध्ये रवानगी करण्यात आली. आता या खून खटल्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.